अरविंदजी जाधव अपरांत संशोधन केंद्र आयोजित पर्यटन लोककला सांस्कृतिक कोकणी खाद्य महोत्सवाच्या निमित्ताने ज्यांनी आपला समवेत मनोगत व्यक्त केलं ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंतसाहेब, चिपळूण मतदारसंघाचे आमदार सन्माननीय शेखरजी निकमसाहेब, विधान परिषदचे आमदार सन्माननीय प्रसादजी लाडसाहेब, चिपळूण मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय सदानंदजी चव्हाणसाहेब, आजचे संयोजक समिती अध्यक्ष आणि प्रमुख निमंत्रक सन्माननीय माननीय डॉक्टर तानाजीराव चोरगेसाहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, रत्नागिरी जिल्ह्याचे SP, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, सर्व समोर उपस्थित सर्व कलाकार, सर्व भाविक वर्ग, बंधू भगिनी मातांनो, अगदी 2 मिनिटात माझं मनोगत व्यक्त करेन. खरं तर पालकमंत्री महोदय, मी 2 वर्षापूर्वी DPDC मध्ये मी एक संकल्पना मांडली होती. आपण ज्यावेळेला असे महोत्सव राबवतो त्यावेळेला नक्कीच कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना कोकणाच्या संस्कृतीची, खाद्याची, लोककलेची तिथे ओळख होते. परंतु ही ओळख जर का आपल्याला महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पोचवायची असेल तर हा महोत्सव जसा आपण आज इथे चिपळूण येथे आयोजित केलेला आहे, असे महोत्सव महाराष्ट्रामधील अन्य भागामध्ये शासनामार्फत इथे राबवले गेले पाहिजेत अशी माझी मागणी आहे. कारण ज्यावेळेला कोकणाची खरी ओळख विदर्भामधील नागरिकांना होईल, त्यावेळेला विदर्भाच्या पर्यटकांचे किंवा विदर्भाच्या नागरिकांचे पाय हे कोकणाकडे सहजरित्या वळतील. कोकणामध्ये असलेले बीचेस, त्या बीचेसवरती आपण अशा पद्धतीचे लहान लहान महोत्सव दर 15-15, 20-20 दिवसांनी महिन्याभरून आपण राबवू शकतो, जेणेकरून त्या बीचेसवरती येणारा पर्यटक त्याला तिथल्या तिथे आपली संस्कृती बघायला मिळेल, तिथल्या तिथे आपल्या कोकणातलं खाद्य त्याला तिथे अनुभवायला मिळेल, ते खायला मिळेल, आणि त्याची ओळख किंवा त्याची आठवण घेऊन जेव्हा पर्यटक जेव्हा त्याच्या विभागामध्ये जाईल तो त्या तिथल्या त्याच्या मित्रांना, नागरिकांना त्याची ओळख पटवून देईल किंवा त्याची माहिती देईल. मला तो जोपर्यंत आपण प्रसिद्धी मिळवणार नाही, आम्ही महाराष्ट्रामध्ये UPचे होल्डिंग्स बघतो, आम्ही महाराष्ट्रामध्ये ओरिसाचे होल्डिंग्स बघतो, आम्ही महाराष्ट्रामध्ये देशामधल्या अन्य राज्यांमध्ये प्रसिद्धी, त्यांची संस्कृती, त्यांच्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आम्ही त्यांचे होर्डिंग्स बघतो. त्यांचा उद्देश एवढाच असतो की ओरिसामधली संस्कृती ही महाराष्ट्रापर्यंत पोचावी, मुंबईपर्यंत पोचावी, इतक्या चांगल्या उद्देशाने जेव्हा ते इथे तेव्हा त्यांची प्रसिद्धी मांडत असतात. तशा पद्धतीने आम्ही परदेशामध्ये देखील अनेक असे आपल्या देशाचे मंत्री असतील किंवा आपल्या अन्य राज्यांचे जे त्या त्या राज्यामधले जे पर्यटक मंत्री असतात, पर्यटन मंत्री असतात, ते जो 15-15, 20-20 दिवस परदेशाचा दौरा करतात, त्या दौऱ्यामध्ये ते त्यांच्या देशामधली, त्यांच्या राज्यामधली संस्कृती आणि त्यांची कला हे तिथे त्यांचं प्रेझेंटेशन देत असतात. एकंदरीत आपल्या महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून देखील मला वाटतं आपण परदेशापर्यंत आपली कोकणाची संस्कृती की आपल्या फक्त कोकणापर्यंत सीमित न ठेवायची असेल तर नक्कीच जी प्रसिद्धी आपण मिळवली पाहिजे आणि त्यासाठी विशेष प्रयत्न हे शासनामार्फत करावेत अशी मी आपल्याला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतोय. नक्कीच आज अनेक वर्षांपासून आपल्या कोकणाची जी संस्कृती आहे, जी आपले कलावंत आहेत, ते नमनसारखी आपले नमन सादर करणारे आपले कलावंत असतील, जाखडी नृत्य सादर करणारे आपले कलावंत असतील, भजनी मंडळी आपली असं आपले वारकरी संप्रदाय इथे मोठ्या पद्धतीने इथे उथे उपस्थित आहे. गेल्या 27 ते 28 वर्षापासून गणेश उत्सवाच्या निमित्ताने आम्ही कदम कुटुंबीय, आपण सर्वांना कल्पना आहे की गणेश उत्सवामध्ये जाखडी नृत्य सादर करणारे कलाकार हे प्रत्येक घराघरामधून आपले तिथे कला सादर करत असतात. आम्ही कदम कुटुंबीय गेल्या 27 ते 28 वर्षापासून जेवढे कलाकार आमच्या घरी येतात त्या प्रत्येक मंडळाला आम्ही मोफत ढोलकी, मोफत नाल, मोफत टाळ, त्यांना विणा, त्यांना पेट्या, मी गेले 27-28 वर्ष आम्ही त्यांना देतोय. उद्देश फक्त एवढाच आहे की ह्या कलेचे सादरीकरण करणारे जे कलाकार आहेत त्यांना ह्यामधून प्रेरणा मिळावी, अगदी प्रवास खर्च देखील आम्ही द्यायचा त्यांना प्रयत्न करतो. उद्देश फक्त एवढा आहे. आणि आमच्या घरी या 5 ते 7 दिवसामध्ये गणेश उत्सवामध्ये 550 ते 600 मंडळं आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधनं, रायगड जिल्ह्यामधनं येत असतात. मला वाटतं अशा पद्धतीने प्रयत्न हे शासनामार्फत देखील झाले पाहिजेत.
जो मानधनाचा विषय इथे मांडला गेलाय तो देखील एक जिवाळ्याचा विषय आपला कलाकारांचा आहे. नक्कीच आपण शासन म्हणून त्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार कराल. मी पुन्हा एकदा आपल्या आयोजकांचे मनापासून आभार मानतो की एक कलाकारांना आणि कोकणच्या संस्कृतीला आपण एक चांगलं उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्यासाठी आपला सर्वांचे आभार मानतो आणि आपण ह्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.